नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणखीन एक सुंदर असा व्हिडिओ, आणि तो आहे महाराष्ट्रीयन दागिन्यांविषयीचा। लग्न समारंभ असो किंवा छोटे मोठे कार्यक्रम, तर त्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या महाराष्ट्रीयन दागिन्यांची आवश्यकता पडते किंवा अशा फंक्शनसाठी आपण कुठल्या कुठल्या प्रकारचे महाराष्ट्रीयन दागिने वापरू शकतो, तर याविषयीचा हा व्हिडिओ असणार आहे। त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अगदी पूर्णपणे बघा। इथे सर्वात पहिला दागिना मी सांगेल तुम्हाला नथ, कारण नथ हे महाराष्ट्राचा अतिशय महत्त्वाचा असा दागिना आहे। आणि लग्न असो किंवा कुठलाही समारंभ, स्त्रीने जर नथ घातली तर ती दिसायला अतिशय सुंदर वाटते। आजकाल खूप सुंदर सुंदर अशा नथ बाजारामध्ये मिळतात, वेगवेगळ्या डिझाईनच्या असतात, तर त्यातली कुठलीही तुम्ही नथ घेऊ शकता। त्यातल्या त्यात बाजीराव मस्तानी मूवीपासून खूप वेगवेगळ्या डिझाईनमध्ये नथी आपल्याला पाहायला मिळतात, त्याचप्रमाणे पारंपरिक पद्धतीच्या नथीही आपल्याकडे भरपूर प्रमाणात मिळतात। त्यातली कुठलीही एक नथ तुम्ही तुमच्याकडे जरूर ठेवा। दुसरा प्रकार सांगेल मी बोरमाळ, कारण बोरमाळ ही खूप साड्या ट्रॅडिशनल ड्रेसवरती किंवा साड्यांवरतीही छान प्रकारे खुलून दिसते, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने ती मिळते। कधी दोन पदरी असते, कधी तीन पदरी असते, तर अशा वेगवेगळ्या पदरी ही बोरमाळ असते। ही बोरमाळ तुम्ही साडीवरच नाही तर कुठल्याही ड्रेसवरतीही खूप छान वाटते। ट्रॅडिशनल बरोबर इंडो वेस्टर्नही लुक तिला देता येतो। आजकाल गोल्ड ज्वेलरी बरोबरच सिल्वर ज्वेलरी ही सुंदर वाटते, तर इथे बघा ही जी बोरमाळ आहे ती सिल्वरमध्ये चांगली वाटते, तर गोल्डनमध्येही छान वाटते। बांगड्यांच्या प्रकारामध्ये पिचोडी किंवा तोडे या दोन्हींपैकी कुठल्याही बांगड्यांचे प्रकार तुम्ही घेतले तरी चालतील। पिचोडी म्हणजे बांगड्यांच्या मागे पुढे घातल्या जाणाऱ्या बांगड्या, म्हणून तिचं नाव पिचोडी असं ठेवलं गेलं आहे। तर याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर आणि छान छान अशा डिझाईन्स असतात। तोड्यांमध्ये सुद्धा खूप साऱ्या छान छान अशा डिझाईन असतात, त्याच्यामुळे तोडे किंवा पिचोडे दोन्हींपैकी कुठल्यामध्येही तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि एक तरी जोड अशा पद्धतीचा आपल्याकडे बांगड्यांचा ठेवा। महाराष्ट्रीयन लुक जर पूर्ण करायचा असेल तर ठुशीशिवाय तो पूर्ण होत नाही, त्यामुळे तुमच्याकडे एक तरी ठुशी अशी सुंदरशी हवी। तुम्हाला जर अशी जाड हवी असेल तर ती सुद्धा घेऊ शकता, किंवा अगदी पातळ बारीक मण्यांची सुद्धा तुम्ही ठुशी घेऊ शकता। तुम्ही कुठल्याही पद्धतीची साडी नेसली असाल, पैठणी असो किंवा किनारपदराची साडी असो, त्याच्यावरती ठुशी ही अतिशय सुंदर दिसते आणि तुमचं अगदी महाराष्ट्रीयन लुक उठावदार दिसून येतं। त्यामुळे अशा प्रकारची कुठलीही एक ठुशी तरी तुमच्याकडे असायलाच हवी। त्याचबरोबर लहान मुलींना सुद्धा आजकाल खण साडीचे ड्रेस वगैरे घालतात, तर त्यावर सुद्धा अशा ठुशा खूप सुंदर वाटतात। कोल्हापुरी साजमध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर डिझाईन असतात, पानांची शंखाची वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन असते यामध्ये, चंद्राच्या कोरी। तर यातला कुठल्याही प्रकारचा तुम्ही कोल्हापुरी साज घेऊ शकता। फक्त हा एक कोल्हापुरी साज आणि मंगळसूत्र जरी घातलं तर अगदी छान असा लुक आपला येतो। असा एखादा सुंदरसा कोल्हापुरी साजही तुम्ही तुमच्या कलेक्शनमध्ये ठेवू शकता। तर असे हे महाराष्ट्रीयन दागिने तुमच्याकडे असायलाच हवेत, आणि प्रत्येक वेळी सोन्याचेच दागिने घालायचे असा काही अट्टहास नाही आहे। आर्टिफिशियल ज्वेलरीमध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर अशा ज्वेलरी मिळतात, तर त्यासुद्धा तुम्ही खरेदी करून आपलं लुक अगदी सुंदर बनवू शकता। आणि महाराष्ट्रीयन लुक हे दागिने घातल्याशिवाय पूर्ण होत नाहीत, हे तर तुम्हाला माहीतच आहे, आणि यासाठी थोडेफार पैसे इन्व्हेस्ट केले तरीसुद्धा चालून जातील। तर आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवते। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबून ऑलवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल। आणि चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये। बाय।